प्रदीप निराळी सहाय्यक दुय्यम वर्ग सोलापूर उत्तर सोलापूर या कार्यालयास भेट दिली असता या कार्यालयात होणाऱ्या दस्तावेजी नोंदणी बाबत तसेच जमीन जागा प्लॉटची खरेदी विक्री दस्त नोंदणीबाबत माहिती दिली असता तसेच या कार्यालयावरून सन 1920 या आर्थिक वर्षामध्ये कार्यालयाचा 35 कोटी इतका देण्यात आलेला होता. तो कार्यालय पूर्ण केलेला आहे. तसेच या कार्यालयात येणाऱ्या पक्षकारांना सौजन्याची वागणूक दिली जाते. तसंच विहित वेळेत व मुदतीत नागरिकांची कामे करून भर दिला जातो, असे दुय्यम निबंधक निरीक्षक यांनी माहिती दिली.